हांव स्त्रिकलिया नाईक, गोमंतक टीव्हीन तुमचे सगळ्यांचे स्वागत. आयज आमी आसा सांकोड्ड्या धारबांदोळा हांगा नेचर नेस्ट नेचर रिसॉर्ट ह्या वाठारांत. तर आमी हांगासर आयज कित्याक आयल्या? नेचर नेस्ट नेचर रिसॉर्ट हे खासा नायट ट्रेल्स ऑर्गनायज करता. तातल्या तातूंत खास आमी हांगा कित्याक आयिल्ले आसा तर गोंयांत जो ह्या दिसांनी खूब गाजपी असो विशय आसा म्हळ्यार बायोलुमिनसंट मशरूम किंवा बायोलुमिनसंट फंगाय किंवा ग्लोईंग फॉरेस्ट जाका आमी म्हणटा ताचो अनुभव घेवपाक आनी तो अनुभव तुमच्या मेरेन पावोवपाक लागून आयज आमी नेचर नेस्टार आयिल्ली आसा. चलात तर पळोवया की ही नायट ट्रेल कशी ऑर्गनायज करतात. आमी त्या भायर नॅचरलिस्टा कडेन उलोवया. आमचे सयत आसतले नेचर नेस्टाचे नॅचरलिस्ट स्वानंद पाटील आनी अभिजीत पाटील. तांच्या कडल्यान अदीक म्हायती जाणून घेवया की नेचर किंवा फॉरेस्ट हे ग्लो करपा फाटल्यान कितें सायंटिफीक रिजन्स आसा, कित्याक लागून ते ग्लो करता, ताच्या फाटलो कन्सेप्ट कितें, और ताका कसलो एनवायरमेंट किंवा कसलो एटमॉस्फियर जाय पडटा हाचे बद्दल. अस्तंत घाट हो गोंय, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात आणि केरळ राज्याक समृद्ध करपी असो. अस्तंत घाट जायत्या सैमीक अप्रुपांनी भरिल्लो आसा. जैवविविधतायेन नटिल्ली ही सह्याद्रीची दोंगरमाळ कितल्याशाच जैवीक संपदायेक राबितो दिता. जायत्या अजापांनी भरिल्ल्या दोंगरमाळेचो असोच एक आविश्कार म्हळ्यार गोंयचें लखलखपी रान म्हळ्यारूच ग्लोईंग फॉरेस्ट. ग्लोईंग फॉरेस्ट म्हळ्यार नेमकें कितें? तो अद्भुत आविश्कार नेमको कसो दिसता? ताचे फाटलें रहस्य कितें? ग्लोईंग फॉरेस्टाचे सोदांत आमचो प्रवास सुरू जालो. हांगासर आमकां वांगड मेळ्ळो तो पर्यावरण मोगी आनी पर्यावरण अभ्यासक युवा तरणाटो स्वानंद पाटील हाचो. नेचर नेस्ट रिसॉर्ट पर्यावरण मोगी आनी अभ्यासकां खातीर रातची खासा रानभोंवडी आयोजीत करता. स्वानंदा वांगडा आमी लखलखपी रानाचे सोदांत रानभोंवडेक भायर सरलीं. वांगडा आनीक एक युवा पर्यावरण अभ्यासक आनी पॅशनेट वायल्ड लायफर अभिजीत पाटीलूय आशिल्लो. अभयारण्यांतलो काळो किट्ट काळोख, बेब्यांचो डराव डराव असो आवाज, पावसाचे उमळान तयार जाल्ले झुळझुळपी झरे, रातकिड्यांचो किर्र किर्र असो आवाज, मदींच दिपकावपी काजुले आनी दडकांनी कोसळपी पावस. ह्या अशा गिरेस्त सैमीक वातावरणांत आमचो सोद सुरू जालो तो लखलखपी रान म्हळ्यारूच ग्लोईंग फॉरेस्टाचो. गोंयच्या अस्तंत घाटाच्या वाठारांत कितलेशेच दुर्मिळ सोरोप पळोवपाक मेळटात. हंप नोज पीट वायपर वा चेपट्या नाकाचो विशारी सोरोप हो असोच एक दुर्मिळ सोरोप. ग्लोईंग फॉरेस्टाचे वाटेर आमकां हे दुर्मिळ अशा हंप नोज पीट वायपराचें दर्शन जालें. सो या स्पीसीचं नाव आहे हंप नोज पिट वायपर. ओके, हंप नोज नावाप्रमाणेच आहे. त्याचं जे टिप आहे म्हणजे डोक्याचं जे टिप जिकडे नोज असतो त्याचा थोडा भाग आहे ना वरच्या साईडला असतो म्हणून, आणि तो हंप सारखा दिसतो म्हणून हंप नोज पिट वायपर. आणि हा रॅरिटी काय आहे तर हा वेस्टर्न घाट जे आपलं आहे जे इंडियामध्ये मिळतं, इट स्टार्ट फ्रॉम गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरला, तामिळनाडू. आणि हा जो साप आहे ना हा सदर्न वेस्टर्न घाटपासून सुरू होतो म्हणजे गोव्यापासून सुरू होतो. आत्ता तो थोडाफार महाराष्ट्रामध्ये मिळायला लागला पण गुजरातमध्ये मिळत नव्हता आणि महाराष्ट्रामध्येही मिळत नव्हता. पण तो गोवामध्ये फुल डिस्ट्रीब्युशन आहे. कर्नाटकामध्ये सर्टन पॅचेसमध्ये डिस्ट्रीब्युशन आहे. केरलामध्ये पण सर्टन पॅचेसमध्ये डिस्ट्रीब्युशन आहे. हा वाईड स्प्रेड नाही आहे आणि हा फक्त वेस्टर्न घाट्समध्ये मिळतो. बाकी जर तुम्ही कुठे गेलात ईस्टर्न घाट्समध्ये किंवा नॉर्थ ईस्टमध्ये किंवा वर्ल्डमध्ये कुठेही तर तिथे हा मिळणार. म्हणजे एंडेमिक आहे. एंडेमिक टू सदर्न वेस्टर्न घाट. वेस्टर्न घाट्स पण नाही, सदर्न वेस्टर्न घाट. आणि हा असाच हा बेसिकली ग्राउंड ड्वेलिंग साप आहे म्हणजे हा जमिनीवरच दिसणार. हा तुम्हाला बाकीच्या पिटवायपरसारखं झाडावर वगैरे चढणार नाही. हा जास्त करून ग्राउंडवरती बसून हंट करणार. वेनोमस असतं. वेनमस असतो. मग लेन्थ ह्याची इतकीच असते की हा अजून थोडा मोठा होईल. अराउंड आमच्या रेकॉर्ड्सप्रमाणे अराउंड 50 सेंटीमीटरपर्यंत आम्ही रेकॉर्ड केलेला आहे. आता ह्याचं पोझिशन बघितलं तर हा फ्लाय करेल का? हो, फ्लाय नाही करत. हा जास्त करून लीप करतो म्हणजे हा उडी मारतो, जास्त छोट्या छोट्या उड्या मारतो आणि तसाच ट्रॅव्हल करतो जास्त करून. मग याच्या आणखीन कुठल्या म्हणजे आता तू जसं म्हटलं की आणखीन 2 पण पीट वायपर असतात. हो, ते मग कलर त्यांचा आणि कसं काय असतं? बांबू पीट वायपर दुसरा मिळतो तो बांबू पीट वायपर
आणि तिसरा आहे तो मालाबार पिट व्हायपर. मालाबार हा जनरली हायर एलिव्हेशनमध्ये मिळतो, म्हणजे घाटात वगैरे किंवा थोडं हायर एलिव्हेशनमध्ये. आणि कलर व्हेरिएशन जर बघायला गेलं तर हम्पनोज हा जास्त करून याच कलरमध्ये असणार, ब्राऊन, थोडाफार डार्क ब्राऊन एवढाच. आणि मालाबार हा बऱ्याचशा मॉसमध्ये मिळतो, म्हणजे ऑरेंज मिळतो, डार्क ब्राऊन मिळतो, ग्रीन मिळतो आणि त्याच्यावर चांगला वेगळा पॅटर्न असतो. आणि मालाबार खूप मोठा जातो त्याच्यापेक्षा. इथे झाले का ते साईट म्हणजे इथे आहे मालाबार पण एलिव्हेशनला गोव्यात आहे. हो. आणि बांबू पिट वायपर जो आहे तो लोअर एलिव्हेशनला असतो आणि तो ग्रीनमध्ये असतो. वरती ग्रीन असतं, खाली येल्लो असतं, थोडं लाईट येल्लो किंवा पेल येल्लो असतं आणि जास्त करून खूप मोठा जातो. आणि तुम्ही पिट वायपर्स हे वेनमस आहे. ब्रॅकेट फंगस म्हळ्यार लाकडाचेर उगोवन येवपी एक तरेचे अळमे पावसाच्या दिसांनी आपली प्रजाती वाडोवपाक धुवराच्या स्वरुपात स्पोर्स हवेत सोडटा. हो पळयात सैमाचो आनीक एक आविष्कार आशिल्लें हें ब्रॅकेट फंगस. आताच आपण जे ब्रॅकेट फंगाय बघितले त्यामधून ते पोर्स बाहेर येतात. हां, त्याच्याबद्दल काही सांगू शकतील? कसं असतं, प्रत्येक मगाशी जसं सांगितलं की प्रत्येक हे पॉलिनेशनसाठी काही ना काहीतरी फुलं पॉलिनेशनसाठी कोलम ग्रेन जे असतात ते मधमाशां थ्रू पॉलिनेशन करतात. पण काही असे फंगस असतात किंवा स्पीशीज असतात जे विंडचा यूज करतात किंवा रेनचा यूज करतात, पावसाचा वापर करतात पॉलिनेशनसाठी. तर जे आता आपण स्पोर रिलीजिंग बघितलं, जे असं धूरसारखा बाहेर येतो, स्मोकसारखा बाहेर येतो त्या फंगस, तो ॲक्च्युली छोटे छोटे मायन्यूट स्पोर्स असतात. जर आपण नीट बघितलं ना, दाणे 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 सारखे दिसतात. तर ते हवेत सोडून देतात आणि मग जिथे जिथे ते स्पोर्स लँड होतात, जर फेवरेबल किंवा जशी जर जागा असेल, चांगली जागा जिथे ते ग्रो होऊ शकतात, तिथे ते जाऊन ग्रो होतात. नाहीतर मग डॉर्मंट स्टेजमध्ये राहून पुढच्या वर्षी किंवा मरून जातात. सो इन नेचर म्हणजे हे सगळे ब्रॅकेट फंगाय म्हणून किंवा ग्रोइंग फंगस म्हणून आपला काही ना काहीतरी आपलं हे करून ते पुढे जनरेशन जावं किंवा म्हणून पुढे ह्याचं हे असतं. आणि मॉन्सून हा त्यांचा काळ असतो, हे सगळं मॉन्सूनमध्ये. नंतर मग ते एका स्टेजला असेल की डॉर्मन्सी स्टेज जी असते ज्याच्यात ते काहीच करत नाही, नुसते असतात, तुटले तर तुटले, काहीच करत नाही. रात्री जर तुम्ही आलात त्यांना मॉन्सून झालं तर बायोल्युमिनेशन्स पण नाही मिळणार, ग्रोइंग फॉरेस्ट पण नाही आणि ते स्पोर रिलीजिंग पण नाही मिळणार. सो हाच एक सुटेबल पिरियड आहे. जास्त करून सगळ्या स्पीशीज ज्या मॉन्सूनमध्ये ऍक्टिव्ह होतात, रेप्टाईल्स म्हणा, फ्रॉग्स म्हणा, अँफिबियन्स म्हणा किंवा ग्लोईंग फॉरेस्ट म्हणा, हे सगळं तेव्हाच ऍक्टिव्ह असतात जास्त करून. गोष्ट आनंद म्हणजे आता हरणांचा सीझन स्टार्ट झालेला आहे. लोक म्हणजे तुला रानात फिरताना दिसतात. सो ते कसं काय, म्हणजे ते पण स्पोर्स रिलीज करतात का? कारण ते इट इज अ ग्रुप ऑफ मशरूम्स. एक्झॅक्टली. पण कसं असतं, सगळ्याच स्पीशीज स्पोर रिलीज नाही करत. काही जे स्पीशीज असतात ते इन्सेक्टला बोलावून घेतात, स्मेल असेल किंवा काही असेल, काही फीचर्स असतात त्यांनी ते बोलवून घेतात. सो जे स्पोर रिलीज करतात त्याच्यावर इन्सेक्ट येऊन बसतं, माशी येऊन बसते, त्याच्यावर स्पोर्स लागतात, ते दुसरीकडे जातं, परत फेवरेबल कंडिशन किंवा प्लॅटफॉर्म मिळाला की तिकडे ते ग्रो होतं. लोक जे काढतात, कधी कधी लोकांना सांगितलं जातं की काढायचे नसतात, की ते ग्रो व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की खाल्लेलं ठीक आहे, बट जेव्हा एक मशरूम ग्रो होतं तेव्हा ते छोटं असतं आणि मग ते मोठं पण होतं. जेव्हा ते छोटं असतं तेव्हा जनरली कळ्या काढतात आपण खाण्यासाठी. बट कसं असतं, जेव्हा ते छोटे असतात ना तेव्हा ते स्पोर्स रिलीज नाही करत, ते मोठे झाल्यावरच स्पोर्स रिलीज करतात. तर जर ते छोटे असतानाच काढलं तर पुढच्या वर्षी ते ग्रो नाही होणार. मग ते पुढच्या ग्रोथसाठी जर पुढे पण खायचं असेल तर मग ते तेव्हाच काढून चालणार नाही, ते नंतर काढलेले फेवरेबल. म्हणजे ते फुलून झाल्यानंतर त्याचं जनरेशन टू जनरेशन ते ग्रो व्हावं, मग स्पीसीज वाचावी. कारण का लोकल एक्सटिंक्शन खूप होतात, म्हणजे एका एरियामधनं ती नाही स्पीशीज थोड्या काळाने नाहीशी होऊन जाते. त्याचं तेच रिझन असतं की यंग वयात किंवा छोट्या वयातच त्याला काढलं जातं, त्याला ग्रो व्हायला काहीच मिळत नाही, रिलीज करायला काहीच मिळत नाही. ही पण एक म्हणजे स्पीसीज सेव्ह करायची चॅलेंजेस म्हणावी लागेल. चॅलेंजेस नाही, मशरूम हे नेहमी चॅलेंजेस असतात. कारण की कुठे ग्रो होईल काहीच सांगता येत नाही, होईल की नाही हेही माहित नसतं. कंडिशन तशा राहिल्या तरच ते ग्रो होणार. कारण ज्या पद्धतीने लोक आता मशरूम काढायला जातात म्हणजे माहित पण नसतं ना, माहित नसतं. अवेअरनेस असं नाही. जनरली खूपशा गोष्टी खातो आपण, पण ते कधी खावं कधी नाही खावं, कोणत्या कंडिशन मध्ये खावं, ते ब्रीडिंग मध्ये आहे की नाही हे बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. मग ते पुढे मिळत नाही स्पीशीज. आज आपण खातोय पण पुढच्या जनरेशनला ते मिळणार नाही, शक्यता नाकारता येत नाही. सो आपण सेफ्टी आणि प्रोटेक्शन किंवा कन्झर्वेशनसाठी एक्झॅक्टली त्याचे पिरियड म्हणजे पिरियड कधी आहे त्याचा खायचा, फेवरेबल पिरियड कधी आहे, कधी खाऊ शकतो ते बघून खावं. किती काढावं, कधी काढावं, मेन ते आहे. किती काढण्यापेक्षा कधी काढावं हे मेन आहे. जे खेकडे काढायला जातात, पिल्लं असतील तर ते काढणं टाळावं, कारण ते पुढे ग्रो झाले पाहिजे, पुढे राहिली पाहिजे स्पीशीज.
आमी ज्या सोदात आशिल्लीं त्या ग्लोईंग फॉरेस्ट वा लखलखपी रान वाठाराचे आमी लागीं पावत आयिल्लीं. स्वानंदान आमकां कल्पना दिली आनी आमची उमळशीक आनिकूय वाडली. निमणे आमी ते सुवातेर येवन पावलीं. चारूय दिकांनी बिण्ण काळोख. स्वानंदान आमकां 10 मिनटां खातीर दोळे बंद करपाक लायले आनी आमी जेन्ना दोळे उगडले तेन्ना जें पळयलें तें हें. निमणे आमी लखलखपी रान पळयलें. ते पळयले उपरांत परत एकदां खऱ्या अर्थान अस्तंत घाट आनी पर्यायान गोंयच्या राना वाठाराच्या गिरेस्तकायेची अनुभूती प्रकर्शान जाणवली. हो नजारो प्रत्यक्ष पळोवपाचो अणभव शब्दांनी मांडपाकूच शकना असो. तो फक्त दोळे भरून अणभवपाचो. ओके सांग. तर स्वानंद, आपण बायोल्युमिनेसन्स म्हणजे काय त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती देऊ शकतो? बायोल्युमिनेशन जर सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ग्लोईंग फॉरेस्ट. अच्छा. ओके, बायोल्युमिनेशन 2 प्रकारचे मिळतात. एक मिळतं ते समुद्रात जे फायटोप्लॅन्टन्स आणि झूप्लॅन्टन्सचं असतं आणि फॉरेस्टमध्ये मिळतं ते एक फंगस टाईप असते. म्हणजे आपण त्याला ग्लोईंग फॉरेस्ट म्हणून असं बोलू शकतो. तो वेस्टर्न घाट्समध्ये जास्त करून वेस्टर्न घाट्स आणि नॉर्थ ईस्ट स्टेट्समध्ये रेन फॉरेस्ट डेसिडुअस फॉरेस्टमध्ये मिळणारी ही स्पीशीज. सो ही स्पीशीज जी आहे ना ही म्हणू शकता की मायसिना फॅमिलीमधली एक स्पीशीज आहे. मायसिना ही फंगस फॅमिली आहे ज्याच्यात 8 ते 10 प्रकारच्या स्पीशीज आहेत ज्या ग्लो होतात. आपण जी आता बघणार आहे ती एक अशी थिन शीट आहे, म्हणजे मशरूमसारखं ग्लो मोठं नाही होत. ही एक थिन शीट फंगस आहे जो डेड आणि डिकेइंग ब्रांचेस असतात किंवा ट्विग्स असतात किंवा बार्क असतं त्यांच्यावर ग्रो होतं आणि मग ते ग्लो होतं. एंडेमिक ते आहे. आणि जी स्पीशीज मिळते ती आर्मेलिया मिलिया म्हणून एक स्पीशीज आहे. मायसिना फॅमिलीमधली ही एक स्पीशीज आहे. ती स्पीशीज जास्त करून वेस्टर्न घाट्समध्ये ग्लो होताना दिसते. मग हे ग्लो बद्दल जे बोलले ते फक्त गोव्यामध्ये सापडतं की कसं काय असतं? जास्त करून वेस्टर्न घाट, वेस्टर्न घाट प्रॉपर वेस्टर्न घाट्समध्ये. हो, म्हणजे फॉरेस्ट लागतं, डेन्स फॉरेस्ट, डेसिडियस फॉरेस्ट, हाय ह्युमिडिटी, हाय रेनफॉल अशा जागा लागतात जास्त करून. सो आता ही शीट जी तू म्हटलंस ग्लोईंग शीट ती जर आपण घेऊन गेलो इथून तर नाही जगणार, नाही जगणार. कारण का जसं मी आता सांगितलं की प्रॉपर टेम्परेचर, प्रॉपर ह्युमिडिटी, प्रॉपर रेनफॉल असतं जे आपण घरी नाही देऊ शकत. आर्टिफिशियली वेगळी गोष्ट आहे, म्हणजे आपण लाईट लावला, रेनफॉल दिला, ते सगळं सेटअप क्रिएट केला तर ती वेगळी गोष्ट आहे. अच्छा. पण जास्त करून ती फॉरेस्टमध्ये बघणं चांगलं आहे. चांगलं आहे कारण ते नॅचरल आहे, ते दिसतं, खूप दिसतं. असं नाही की तुम्हाला एकच पीक दिसते, बट खूप दिसतं आणि घरी नेण्यात काहीच पॉईंट नाही. तिथे दिसलं चांगलं. सो हॅव यू कम अक्रॉस एनी ऑफ युअर जे घरी घेऊन जाण्यासाठी म्हणजे एकदम उठावे असतात, थोडे असतात? काही लोक असतात, खूप लोक, म्हणजे काही लोकांपैकी मी तर सांगेन जे जनरल क्राऊड असतं, त्यांना काय हे बघितलंच नसतं पहिल्यांदा, त्यांना त्याची माहिती नसते, ते लोक जास्त करून विचारतात की आम्ही घरी घेऊन जाऊ शकतो का, घरी पण ग्लो होईल का. मी त्यांना एवढंच म्हणतो की घरी घेऊन जाल काहीच प्रॉब्लेम नाही. एक दिवस ग्लो होईल, कदाचित दुसऱ्या दिवशी पण ग्लो होईल, पण ते तिसऱ्या दिवशी शेवटी निघूनच जाईल, मरून जातात. सो घरी घेऊन जाणं मी तरी अलाव नाही करत आणि ते इथेच बघितलं जातं. आणि ते नेचरमध्येच बघितलं. हां, एक स्टिक बघण्यापेक्षा पूर्ण फॉरेस्ट ग्लो होतं ते वेगळी हे असते, मजाच वेगळी. मजा वेगळी असते.